नमस्ते. चला बाजारात जाऊया. मच्छी आणायला जाते बाजारामध्ये. तर आपला बाजार कुठे आहे माहिती आहे का? PMC बँकेच्या जवळच. तिथेच बाजार भरतो आणि तिथे एकदम प्रकार म्हणजे भरपूर प्रकारची मच्छी असते. बघूया आपण त्यात आपल्याला काय मिळतंय चांगली. कोणती आणू गोप्या मच्छी? कोणती पण किती मच्छी आणू? दिल बघ असं वाटतं अर्धी दिलंय है ना? दिल चल येतेस माझ्या बरोबर. ते रेडी आहे त्याच्यावर. चल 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 बाजारात चल. बाजारात चल. काय आणू? दिल साठी घर बनवलंय बघा कसं. हा त्याच्या खाली ती लाईट असली ना मग त्याच्या खाली कालोखामध्ये जाऊन बसते. हे बघ आमच्या दिलचा दिल दिसला. दिल ये आतमध्ये. बाहेर ये बाहेर ये. काय आणू मच्छी गोप्या? काय पण नवीन आण जे आता आपण नवीन या हफ्त्यात नवीन नवीन आणायचे ना. हे सगळे सुंदर मासे लागतात. एवढे मासे हे सुंदर आणण्याविषयी काय लागतं माझे काय? सातशेची हलवा आहे. पापलेट आहे. म्हणजे 300 जोडी 700. शिमल्यावर झाली ना आता आली नाही ती. काय हो का नाही आज का आली नाही कधी मावशी? तिला तर नाही आली. बघायला पाहिजे. हे काही पापलेट नाही हे बाबू हलवा आहे. हलवा चांगला आहे. 400ला 2 दिले. या हलवा गावाचा आहे हलवा आहे. खूप नमकीन आमची गरज होती. आता आपण बघूया मम्मीने कोणती मच्छी आणलेली आहे. इकडे सर्व तयारी करत बसली होती मम्मी. ही कोणती मच्छी? नवीन मच्छी आहे बघ. शेतका. काय नाव आहे? शेतका. शेतका उचल उचल. त्याला शेतका बोलतात. थांब. हलव्यासारखी आहे बघ. पापलेट सारखी थोडी. पापलेट हलवा मिक्स शेतका. आणि याची मध्ये 2 चिरा दिले. म्हणून टाइम लागली. हा त्याने फक्त त्या लोकांनी फक्त तिरका डोका काढून दिला असा. आता आम्ही याला मम्मी याला शेतका म्हणतो. तुम्ही याला काय म्हणता जरा कमेंट मध्ये सांगा. अजून एक काहीतरी त्याच्यात. हा ते असेच आणले. ते थोडेसे बोंबील आहेत. 4-5 बोंबील होते आणि लेपा होते. लेपा माहितीये लेपा? आता काय करणार आहे? सारण. हा हे सालन कालवण करते. चलो. हा आधी शेतका चांगली फ्राय करून घेते. आता मी मच्छीसाठी पण याच्यातला मसाला घेणार आहे. कालवणासाठी वाटते म्हणून मी जास्त घेतलाय. आला घेतलाय 2 इंच आणि ही 5 मिरची आहेत मोठी मोठी. ही कोथिंबीर आहे. जास्त घेतली जरा कोथिंबीर. का माहितीये मला ते मच्छीला पण लावायची आहे शेतकाना. कढीपत्ता पण आहे का त्यात? हा कढीपत्ता पण कोथिंबीर आणि हे लसूण. लसूण किती? लसूण 10-12 पाकळी आहेत. हा मसाला मी जरा हिरवा वाटते. तो मला मच्छीसाठी लावायचा आहे फ्राय करायला. आणि खोबरा नंतर वाटणार आहे. मी त्याच्यातच वाटणार आहे पण पहिला मी काढून घेते. आमचा मिक्सर बिघडलेला मिक्सर अजून चालतोय. आम्ही कच्चा मसाला थोडा वाटून का घेते. मला मच्छी तळायला घेणार आहे. थोडासा पाणी टाकते कारण त्याची ग्रेव्ही बनवायला पाहिजे. पाणी टाकलंय. आता मी याच्यातली बघ थोडीशी ग्रेव्ही काढून ठेवते माशांना लावायला. जास्त नाही लावत आहे. थोडीशी काढते बघ. 2 चमचे काढले. हा आता याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे कालवणासाठी. ते कोकम आहेत. आता त्याच्यात मिरची पावडर घेते.
असा मिरची पावडरच्या जागी ते लोक फिश मसाला, मालवणी मसाला, कोकणी मसाला, कोणताही मसाला वापरू कोणता शकता पण ना. मसाला वापरू शकतात. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं घ्या. तू किती घेतलं? 1.5 चमचा? हा, 1.5 चमचा घेतलाय. थोडं पाणी टाकून आता ग्रेव्ही बनवते. हे बघ, कोकमाचा ज्यूस पण काढून घेतलाय. थोडा कोकमाचा ज्यूस आपल्याला पाहिजे तेवढा काढून घ्यायचा. ही बाकीची कोकमा आपल्याला कालवणासाठी वापरायची आहेत. आणि ही आपली ग्रेव्ही हिरवी काढली ना पहिली ती आता मी ते माशांना लावते बघा. ती कोकम पहिली याच्यामध्ये टाकते कालवणासाठी. ज्यूस मिक्स केलं का त्याच्यामध्ये? हा, ज्यूस मिक्स केला. आता त्याच्यामध्ये मीठ पण मिक्स करते. मसाला घ्यायचा आहे. हे चिरलेला आहे ना मासा, त्याच्यामध्ये पण मसाला जायला पाहिजे. आणि असं इथे पण डोक्या बिक्यात असं भरायचं. थोडा थोडा भरायचा, असं नाही मसाला नाही भरायचा, असं चोळून घ्यायचा. असं सर्वांना लावून घेते. असं लावून घेते सगळं. आपण दिल बघूया काय करते. दिल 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 दिल. हे बघा आमची दिल दिल परत परत बसले साफसफाई करते आमची दिल. एवढे छान दिल आहे. दिल मच्छी खाणार आज तू? शेतका खाणार दिल? बटन दाबा. टँग. पाच आहेत. हे केवढा मोठा आहे बघ. हे 3 तुकडे पडले असते. मध्ये 2 तुकडे, हे एक आणि हे एक आहे ना. एवढे मोठे आहेत. आता याच्यामध्ये थोडी हळद लावते. तांदळाचं पीठ घेतलंय बघ. ह्याच्यामध्ये आता मिरची पावडर टाकते. मिरची पावडर पण आपली संपली आहे. थोडीशी हळद टाकते आणि थोडासा मीठ. त्याच्यावरती कोटिंग लावायला का? मग त्याला पण टेस्ट आली पाहिजे ना. मग कुरकुरीत चांगलं वाटतं खायला. कुरकुरीत चांगला वाटतो. आता इथे बघ तव्यामध्ये तेल तापलाय. तवा ठेवलाय, तेल पण टाकलाय. आता हे काय करायचं, जास्त पण जाड कोटिंग नाही, चांगली थोडासा पाहिजे. थोडा पीठ लागेल असंच करायचं. आणि असं झाडून करायचंय बघ, असं हलवून. हा, दोन करते. असे 2 सोडायचे. गॅस मी बारीक ठेवलेला आहे कारण तेल तापला होता ना. आणि भिड्याचा तवा कसा माहितीये, एकदा तापला की तो तापतो, म्हणून मी तापल्यावर गॅस कमी केला होता. आता थोडा मीडियम करते. आणि हळूहळू शिजायला पाहिजे. ते मीडियम गॅसवर शिजायला पाहिजे कारण ते जाड आहे आणि मोठे पण आहेत ना. अशी मच्छी शिजली हे कसं माहिती पडतं आपल्याला? शिजली ती मस्त म्हणजे वास येतो ना त्याला, सुगंध येतो. हा, सुगंध येतो. आणि ते चरचरताना ते जरा कमी होतो. 3-4 मिनिटं तशी आपली फ्राय करायची त्याला. फ्राय करायची. आता मी चिमट्याने कसे फिरवते बघ. बिराच्या तव्याला लागत पण नाही ते. आला सुगंध. ही अशी हलवून फिरवायची. हे बघ, आहे ना. आता मी तिथे आहे ना ते साईडला करायचे, काढायचे नाही आधी कारण ते वाफेरी पण शिजतील. लगेच काढायचे नाही, साईडला करायचे. हे आतमध्ये पोटात पाणी असतो ना, ते आता चरचरला, म्हणून आपण काढायचे नाही लगेच. असे साईडला ठेवायचे म्हणजे शिजतात ते. मासा बघ ना केवढा मोठा वाटतो. केवढा मोठा आहे बघ, हलव्यासारखा वाटतोय. मोठा आहे. एक दिलं ना माणसाच्या ताटात असं जेवायला, बास होईल. पोट आरामात वाटेल. मच्छी खाल्लेलं तर समाधान. इकडे आपली मच्छी रेडी आहे पूर्ण. 1 2 3
हे 2 5 5 झालेले आहेत. आता हे बोंबील आहेत ना, 4-5 बोंबील आहेत, हम्म. ते पण तुला फ्राय करते त्याच मसाल्यामध्ये ना? त्याच मसाल्यामध्ये. म्हणजे अशाच मसाल्यामध्ये आपण सर्व काही मच्छी बनवू शकतो. हो हो. आता मच्छी जरा ही टेस्टला काय चांगली लागेल, ही वाली ना? भारी लागेल. ते हिरवा मसाला वाटलाय ना हे. वेगळा मसाला. लसूण, आलं. आता ती मच्छी झाली आहे आपली, काढते. आता आपले होतं ते बोंबील फ्राय. आता ही लसूण घेतली चेचून, साली सकट आहे. आणि हे काय आहे? हे मसाला आपला वाटलेला सर्व ते मिक्स केलं का बरं? तर त्याचे मसाला लावून घेतले लसूणला. आता हा पण मडक्यामध्ये टाकूया. तेल टाकलं त्यात? तेल टाकलंय. इकडे आपले बोंबील झाले का? ते बोंबील आपले होते जरा कडक होतील. लसूण टाकली फोडणीला. आता मम्मी कमेंट मध्ये सर्वांना एक प्रश्न तर पडणार की मी खाणार एकटा, कारण तू हाय व्हेजिटेरियन, मी एकटा खाणार, मग एवढी मच्छी कोण खाणार? द्यायची आहे ती आज पाहुण्याला. पार्सल होणार आहे सर्व. ग्रेव्ही वाटलेली आहे ना मसाला, तर त्याच्या बस मडक्यामध्ये टाकते. लसूण चांगली लाल झाली आहे. आता आपल्याला कालवण घट्ट पाहिजे का पातळ पाहिजे ते आता आपण पाणी टाकायचं. पण पहिली ग्रेव्ही जरा शिजवून घेते. तिथे मच्छी फ्राय झाली आहे, इथे बोंबील फ्राय होतात आहे. आज मी असेच ते बोंबील टाकले, नाही तर बोंबील फ्राय मी दुसऱ्या वेगळ्या पद्धतीने अजून करायचे आपल्याला, भजी सारखे. अजून कोण कमेंट मध्ये आहे का ज्यांना बोंबील खूप आवडतात माझ्यासारखे, जरा सांगा. बोंबील करतात गॅस ग्रेव्ही आपली मस्त शिजते. सुगंध आला का तुला? तंदुरी सारखा आला. आणि ती ग्रेव्ही शिजते दाखव. फक्त कशी ठक्का उडते, हातावर उडते माहितीये का? कॅमेरावर पण उडलं. म्हणून आपण गॅस आहे ना थोडा कमी करायचा ग्रेव्ही शिजायला. आता त्याच्यामध्ये पाणी टाकते. आता आपल्याला किती पाणी पाहिजे ना, कालवण घट्ट पातळ ते आता आपण करायचं आहे. आणि मच्छीचा कालवण आहे ना जरा पातळ पण चांगला लागतो, सोलवणी सारखा. आता त्याच्यामध्ये आहे ना कोकम टाकते आणि मच्छी एक लेप होती आणि बोंबलाचे 2 तुकडे आहेत बघ हे कालवणामध्ये जास्त नसले तरी चालतात मासे. असा एक प्रश्न होता की तू मच्छी डायरेक्ट ह्याच्यात टाकली अशी, तर अशी वेगळी पद्धत पण असते का? वेगळी काही फ्राय करून पण टाकतात, पण ते मोठे मासे असायला पाहिजे. फ्राय करून कालवण करायचं. आता मी कालवणामध्ये मीठ टाकते. आपण चवीपुरता मीठ टाकायचा, एक चमचा आणि थोडासा टाकायचा मीठ. आपण जे बनवणार तसं आहे त्याच्यावर बघूनच आपण मीठ टाकायचा. आता याला उकळी आली ना, उकळी येईपर्यंत फुल गॅस ठेवायचा आहे. आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला थोडासा आहे ना बारीक गॅस करून 2-3 मिनिटं ठेवायचा. आपले कालवण पण झालंय, बोंबील पण झाले, माझी भांडी पण घासून झाली, किचन पण साफ झाला. बघा बघ तुला भात दिलाय थोडा. हे आपले लेपा, हे आपले बोंबील आणि आपले शेतका राईस प्लेट एकदम रेडी आहे. इकडे आपलं सालन, इकडे आपले बोंबील उरलेले आहेत आणि इथे बघा फक्त 2 उरलेले आहेत, कारण हे जातात पार्सल. आणि पार्सल मध्ये बघा मोठे मोठे पीस, दोन्ही मोठे पीस आम्ही पार्सल दिलेले आहेत. एक दिल्ला आणि एक तुला. परत मला एक आणि दिल्ला आणि आता एक आणि आज सालन चालला आणि एवढा सालन उरलेला आहे. आता बघा तुम्हाला पाठवू का सांगा? तुम्हाला एक येऊ शकतं, तुम्ही एक घरी येऊ शकतो पार्सल, है ना? आता इथे बघा आपली रेसिपी प्लेट रेडी आहे, पण एकाला इकडे घाई झालेली आहे. पूर्ण स्टँड बघा, इकडे स्टँड ठेवला होता मी, तो पूर्ण ती सरकवत तिकडे गेली. दिल तुझी प्लेट रेडी आहे. सर्वात आधी तूच टेस्ट करणार. चला आता असल्यावर माझी बाबू टेस्ट करते. पण कशी झाली ती सांगा. दिलला असा वरचा मसाला नाही देत बघा. हे बघा, हे कोटिंग काढला, हे बघा, हे आरामात काढ, काटा बघ. आता हे जराच म्हणजे असा बनवली म्हणून दिला द्यायची, असं जरा त्याची वेगळी असते. काटे नाहीत बघायला ना, काटे नाही. तुम्हाला भेटली तर तुम्ही पण घ्या. आता माझी दिल खाणार चिची. खा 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 खा. चला खा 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 खा. बघ चांगली आहे कशा. अरे वा वा वा, चांगली आहे, आवडली. बघा दिलूला आवडली. चला आता दिलूला, आता ही पूर्ण अर्धी मच्छी दिलूला वरची देतो आणि पाठची मी खातो. असे दिलूला आणि पप्पूला 2 मासे आहेत अजून शिल्लक. हे बघा, आता जरासं मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो आणि परत मग माझ्या दिलला देतो.
तर इथे बघा आपली राईस प्लेट एकदम रेडी आहे, फिश राईस प्लेट. आता मी त्या शेतकातलं हे थोडासा व्हाईट वाला घेतला आणि त्याची आउटर कव्हर, कारण तरच आपल्याला त्याची टेस्ट माहिती पडेल ना मम्मी. मी तर तुम्हाला सांगू, मला तर ते आउटर कव्हरच ते एकदम जास्त चांगली वाटली. आणि ह्याची प्राइसिंग हलवा आणि पापलेटपेक्षा कमी आहे, पण टेस्ट त्याच्यासारखीच लागते. मग तुम्हाला मी आताच एक रिकमेंड करतो की तुम्ही जर आता असं तुम्हाला ही जर शेतका भेटते ना बघा, ही अशी ही विकत घ्या. तुमचे पैसे पण वाचतील आणि तुमचं टेस्टिंग पण चांगली होते. आणि पापलेटमध्ये कसं एक भाग ना, इकडचा अर्धा भाग ना खराब असतो, म्हणजे काटेच असतात आणि त्याच्यात. सर्व काटे काटे असतात. ह्याच्यात बघा मला एक सुद्धा काटा अजून भेटलेला नाही. आणि हे त्याचा मसाला एकदम छान वाटते. आणि पापलेट अशी आता बनवली तशी हिरवा मसाला वाटू नये ना, तसं करा. आणि कालवण पण मस्त करा. थोडं भात खाऊन दाखव कालवण कसं झालं. कालवण कसं झालं, कालवण तर मजा येते खायला. आता हाच कालवण फ्रीज मध्ये ठेवायचा आणि उद्या सकाळी खायचं, त्याची अजून वेगळी मजा येते. वाव, मिठाई बरोबर मस्त झालं एकदम. आता मी भात खातो सर्वात आधी, तर आता आपली जी मच्छी ती दिलला देतो. आणि तुम्ही सुद्धा जेवायला या. रेसिपी एकदम छान झाली आणि अशाच प्रकारे बनवा. आणि तुम्हाला पार्सल करू का सांगा, कमेंट मध्ये सांगा. रेसिपी नक्कीच बनवा. आमची दिल पूर्ण एक मच्छी खाऊ शकते, पूर्ण एक मच्छी. दिलला मच्छी लय आवडते. दिल इकडे मच्छी खाये, चिची खाये. दिलला परत चिची, चिची इकडे ये, चिची खाये. दिल आली आमची, दिलो चिची खायला आली. चला तुम्ही पण या आमच्या बरोबर खायला, आमची दिलला आवडले बघा.